हे बघ याच्यात जाऊ उद्या आपण तिकडं मस्त. हा ठीक आहे चालेल. टाइम सांग. टाइम उद्या सांगतो ना तुला. ठीक आहे चालेल. ओके ठीक आहे. भाऊ बोला. आमच्या मंडळात ना एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतो दरवर्षी. तर तुमची उपस्थिती खूप गरजेची आहे तिथे. हो येऊ ना आम्ही नक्की. नक्की ना? हा नक्की नक्की येऊ ना आम्ही. येऊ चालेल येऊ हा नक्की. चला थँक्यू. एवढं बोलवलं त्यांनी जेवायला काय असं सगळीकडे तुला जेवायला सुचत पियाला पण नाही. आता जर चाललोय जेवायचा काय बोलू नको, विषय काढू नको तिथे. तुला माहिती आहे एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बोलवलंय आपल्याला. अहो खांद्यावर टाका. प्रत्येक वेळी फुकटचा सत्कार पाहिजे काय? शाल गोळा करत फिरता काय? तुळशीचं लग्न आहे इथं. एक टोक तू पकड आणि एक टोक तू पकड. इथं तुळशीचं लग्न होणार आहे.